National Council member. आप आइए। Vasudev Ben Gaonkar. सर माशा Allah. थैंक यू सर। मैडम एक फोटो कहाँ पे सर? धन्यवाद, थँक्यू। तुम्ही आज आमचे भारतीय जनता पार्टीचे ऑल इंडिया नॅशनल जनरल सेक्रेटरी हांगा आयल्यात, कारण ते गोयच्या स्टेट प्रेसिडेंटाच्या इलेक्शनाचे ऑब्झर्वर आसात. काल ते आसामाक निवडणूक घेतली, निवडणूक अधिकारी आसात आणि ते आज गोंयान आयले. आणि आता तांच्यांनी पयलीं आमचे 3 आमकां नॅशनल कावन्सील म्हणजे नॅशनल प्रेसिडेंटाची निवडणूक जातली, त्या निवडणुकीक वोटींग अधिकार जेंकां आसा अशे 3. ताचे भितर आमचे पार्टीचे सिनियर नेता आनी आदले मंत्री आदले आमदार दिलीप बाब परोळेकर, दुसरे आमचे आदले आमदार आमचे एसटी लिडर वासुदेव बेन गांवकर, आणि तिसरे आमचे सुवर्णा तेंडुलकर आदले जिल्हा पंचायतीचे दक्षिण गोंयचे अध्यक्ष आणि पार्टीचे उपाध्यक्ष. हे हांच्यांनी आपले नॉमिनेशन हांगा दिल्लें आसा आमच्या रिटर्निंग ऑफिसर ऑल इंडियाचे. आणि त्यामुळे तांकां जी निवडणूक नॅशनल प्रेसिडेंटाची जातली त्या निवडणुकीक हे आमचे वोटर आसले गोंयच्यान, हे 3 जाण आणि प्लस स्टेट प्रेसिडेंट अशे हे ते आमचे वोटर आसले, म्हणून त्यांचे आज आमी हे केल्लें आसा नॉमिनेशन.